नमस्कार, तुमचं अन्नपूर्णाज रेसिपीजमध्ये मनपूर्वक स्वागत। आज आपण पारंपरिक पद्धतीची रेसिपी पाहणार आहोत, ती म्हणजे आषाढ महिन्यात केल्या जाणाऱ्या कापण्या। यालाच काही भागात आकार तळण असे पण म्हणतात। कापण्या गूळ आणि कणकेपासून बनवतात, त्यामुळे हेल्दी आणि तितक्याच चविष्ट आहेत, पण बनवायला तर अतिशय सोपी अशी ही रेसिपी आहे। या कापण्या अतिशय खुसखुशीत होतात। चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया। यासाठी आपण 1 वाटी गूळ बारीक किसून घेतलेला आहे। हा गूळ एका बाउलमध्ये घेऊ, त्यात अर्धी वाटी पाणी घालून गूळ छान विरघळवून घ्यायचा आहे। आता एका ताटामध्ये 1.5 वाटी कणिक घेतलेली आहे। यात 2 टेबलस्पून कडकडीत तेलाचं मोहन घालू आणि तेल छान कणकेमध्ये मिक्स करून घ्यायचं। तुम्हाला आवडत असेल यामध्ये सुंठ पूड किंवा बडीशेप पूड घालू शकता, पण काहीही न घालता कापण्याची चव अतिशय छान लागते, त्यामुळे यामध्ये मी काहीही घालत नाही। आता यामध्ये गुळाचं पाणी घालून पीठ छान मऊ असं मळून घ्यायचं। आता मळलेली कणिक अर्धा तास झाकून ठेवायची। आता अर्ध्या तासानंतर कणकेचा एक छोटा गोळा काढून घ्यायचा आणि याला गोल करून लाटून घ्यायचं। जास्त पातळ लाटायचं नाही किंवा जास्त जाड लाटायचं नाही। नेहमीप्रमाणे आपण चपाती करतो त्यापेक्षा थोडंसं जाड लाटायचं। लाटून झाल्यानंतर यावर खसखस घालायची आणि परत एकदा लाटून घ्यायचं। आता कापण्या कट करून घ्यायच्या। कापण्या खूप बारीक पण कापायच्या नाही, थोड्याशा मोठ्याच अशा कापण्या असतात। त्यानंतर तेल गरम करून घ्यायचं। तेल जास्त पण गरम नको आणि जास्त थंड पण नको, मध्यम तेल गरम असायला हवं। आणि तेल गरम झालं की त्यात कापण्या घालून छान तळून घ्यायच्या। या कापण्या मंद आचेवरच तळायच्या। तळून झाल्यानंतर एका ताटामध्ये काढून पूर्णपणे थंड करून घ्यायचं आणि हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवायचं। 1 महिनाभर आरामात ह्या कापण्या टिकतात। यामध्ये गूळ घातलेला असल्यामुळे थोडा लालसर दिसतात, पण चवीला अप्रतिम लागतात। तर फ्रेंड्स, तुम्ही पण नक्की करून पहा आणि कशा झाल्या ते कमेंट करून मला नक्की सांगा। व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर जरूर करा। आणि हो, माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा। व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद। चला तर मग भेटू आता पुढच्या व्हिडिओमध्ये। तोपर्यंत बाय बाय।